रोजच्या सकाळच्या घाई गडबडीत आज नाश्त्याला काय करायचं हा प्रश्न आपल्याला नेहमीच पडतो आणि त्यासाठी आज मी तुम्हाला दाखवणार आहे तिखट शिरा. ह्याला तिखट सांजा असं सुद्धा म्हणतात. सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. इथे 1 कप रवा घेतलेला आहे, तो पॅनमध्ये काढून घेतेय. हा जो रवा आहे हा मध्यम जाड रवा घेतलेला आहे, तो 2 मिनिटं सुकाच भाजून घ्यायचा आहे. आता इथे साजूक तूप घेतलेलं आहे, ते 2-2 चमचे ह्याच्यात घालून घ्यायचे. सगळं एका वेळेस नाही घालायचे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पुन्हा 1 चमचा तूप घालते. सगळं मिळून आपण साधारणतः 1.5 टेबलस्पून एवढं तूप घातलेलं आहे. तुम्ही बघू शकता रवा फुलला सुद्धा आहे आणि त्याचा रंग सुद्धा बदललेला आहे. आता आपण हा पॅन बाजूला ठेवूया आणि फोडणीची तयारी करूया. आता ह्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालून घेते. त्यानंतर 1 टीस्पून मोहरी घालूया. माझ्याकडे या लाल मिरच्या होत्या, तर त्या मी लाल मिरच्या घालते. 10-15 कढीपत्त्याची पानं जरा मिक्स करूया. ह्यात जाईल 1 टीस्पून जिरे. जिरा छान फुलू द्यायचं आहे आणि त्यानंतर इथे 1/2 चमचा हिंग घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करूया. त्यानंतर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे मीठ घालूया. आता ह्यात अर्धा टीस्पून हळद घालूया. मिक्स करूया. इथे 1 टेबलस्पून मी काजू तुकडा घेतलेला आहे. आपल्या आवडीप्रमाणे ओला वटाणा घालायचा आहे. इथे तुम्ही ओल्या वटाण्याबरोबर भाज्याही घालू शकता, जसं की गाजर आहे, बटाटा आहे, छोटे छोटे फ्लावरचे तुकडे आहेत. आता ह्याच्यात मी 2 टीस्पून साखर घालणार आहे. 3 ते 4 चमचे पाणी घालणार आहे. पाणी घातल्यामुळे वाटाणा आणि कांदा छान शिजेल. आता ह्यावर झाकण ठेवून आपण एक वाफ घेऊया. वाटाणा छान शिजलेला आहे. आपण 1 कप रवा घेतलेला होता, त्याला 2 कप पाणी घालायचं. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता रवा आपण ह्या पॅनमध्ये घालून घेऊया. रवा गुठळी होऊ न देता ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करायचे. ह्याला छान मिक्स करून घ्यायचंय आणि आता वरून लिंबाचा रस घालायचा आहे. मिक्स करूया. आणि हा रवा छान मोकळा होण्याकरता अगदी 1 चमचा तूप सोडायचे. आता कोथिंबीर घालूया. एकदा मिक्स करून 1-2 मिनिटं ह्याला वाफ घेऊया. झटपट होणारा सोप्पा असा तिखट शिरा किंवा तिखट सांजा तयार आहे. आता ह्याच्यावर खोबरं आणि कोथिंबीर घालून आपण सर्व करूया. तुम्ही नक्की करून पहा, आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशाच वेगवेगळ्या छान छान नाश्त्याच्या रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.